नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलवर सगळ्यांचं स्वागत. आंब्याचा सीझन म्हटला की प्रत्येकाच्या घरात आंब्यापासून काही ना काही पदार्थ बनवतच असतो. जसं की आंब्याचे रायते, आंबा बर्फी, आंब्याचा शिरा, आईस्क्रीम असे पदार्थ बनवले जातात. आणि म्हणूनच मी सुद्धा ठरवलं की आज आमरस पुरीची रेसिपी बनवून तुमच्याबरोबर शेअर करावी. फ्रेंड्स, रेसिपी सुरू करण्याआधी कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण पुरीची तयारी करून घेऊया. पुरीला लागणारी कणिक मळून घेऊया. आज आपण फक्त गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करणार आहोत, म्हणून मी इथे 2 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अर्ध गव्हाचं आणि अर्ध मैदा सुद्धा घेऊ शकता. त्यानंतर त्यात आपण रवा घालणार आहोत. इथे मी 2 चमचे रवा घेतलाय. रव्यामुळे पुऱ्या मस्त खुसखुशीत होतात आणि चवीपुरतं मीठ घालून ही सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायची. हे सगळं एकत्र करून झाल्यावर त्यात थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा. एकदम जास्त घट्टही नाही आणि एकदम सैलसरही नाही, तर मध्यम मळून घ्यायचं, कारण आपण याच्यात रवा घातलाय तो सुद्धा छान पिठामध्ये मुरला पाहिजे. पुरी बनवताना नेहमी पीठ घट्टसरच मळायचं. चपातीला पीठ मळतो तसं मळू नका. मऊसर पीठ मळलं गेलं तर पुऱ्या तेल जास्त पितात आणि मग पुऱ्या तेलकट होतात. तुम्ही पाहू शकता पीठ मस्त मळून झालंय. याकरिता मला 1 कप पाणी लागलंय. त्याच्यातील फक्त 1 चमचा पाणी उरलंय. आता हे पीठ बाजूला ठेवून देऊया आणि पुढची पद्धत पाहूया. इथे मी 4 आंबे घेतले, ते स्वच्छ धुवून घेऊया. हे आंबे खायच्या आधी अर्धा तास तरी पाण्यात भिजत ठेवायचे. त्याच्याने काय होतं, त्याच्यातील उष्णता कमी होते आणि आंब्यातील चिकही निघून जातो. हे बघा, मी हे आंबे स्वच्छ धुवून आणि पुसून घेतले. ते आता आपण कापून घेऊया. हे बघा, हे असा देठाकडचा भाग दिसतोय ना, तो आधी आपण कापून घेऊया. हे बघा, आंबा किती मस्त पिकलाय. आपल्याला अशाच आंब्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. छोटे छोटे पीसेस कट नाही करायचे. तुम्ही पाहू शकता सगळे आंबे कापून झाले. आता या आंब्यातील गर कसा काढायचा ते पाहून घेऊया. इथे एक बाउल घेतलाय. त्या बाउलवर अशी गाळणी ठेवायची आणि आता काय करायचं, ही अशी आंब्याची फोड घेऊन ही अशी उलटी ठेवून वरनं दाब देऊन त्याच्यातील सगळा रस गाळणीतून गाळून घ्यायचा. आपण आज इथे मिक्सीचा वापर न करता या पद्धतीने आंब्याचा रस काढून घेणार आहोत. त्याच्याने काय होतं, सर्व रस व्यवस्थित गाळून निघतो आणि आंब्याला जर शिरा असतील ना, त्या सुद्धा चाळणीवरच राहतात. आपण जर हे आंबे मिक्सीमध्ये फिरवून घेतले तर थोड्याफार शिरा राहण्याची शक्यता असते. तुम्ही पाहू शकता आंब्याच्या फोडीचा सर्व गर मस्त गाळून निघलाय. अशा प्रकारे आपण सर्व आंब्याचा गर काढून घेऊया. आंब्याची कोय सुद्धा अशी चाळणीत घासून कोईचा गर काढून घ्यायचा. हे बघा, तुम्ही पाहू शकता आंब्याच्या कोईचा सुद्धा मस्त गर निघून आलाय. हे बघा, सर्व आंब्याचा गर गाळणीतून गाळून घेतलाय. आता हा सगळा रस मिक्स करून घेऊया. हे बघा, तुम्ही पाहू शकता किती मस्त एकसंध रस झालाय. त्याच्यातच मी 2 चमचे साखर घालणार आहे. तुम्ही घेतलेले आंबे जर जास्त गोड असतील तर साखर नाही घातली तरी चालेल. साखर घालून झाल्यावर साखर व्यवस्थित मिक्स करायची. त्याच्यानंतर त्यात अर्धा चमचा वेलची पूड घालून मिक्स करून घेऊया. वेलची पूड तुम्हाला हवी असेल तरच घाला, नाही घातली तरी चालेल. आमरस बनून तयार आहे. आता हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. तोपर्यंत पुरी बनवून घेऊया. हे बघा, आपलं पीठ मस्त मुरलंय. आता काय करायचं, थोडंसं तेल लावून पुन्हा हे पीठ मळून घ्यायचं. पीठ छान मळून झालंय. आता या पिठाचा असा लांबट रोल तयार करायचा
आणि सुरीने एकसारखे भाग कट करून घ्यायचे. कट केलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. कट केलेल्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून झालेत. जोपर्यंत आपण हे गोळे लाटून घेतोय तोपर्यंत बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. हा असा छोटासा गोळा घेऊन त्याला थोडंसं तेल लावून लाटून घ्यायचं. पुरी लाटताना जास्त पातळ लाटू नका, नाहीतर पुरी फुगत नाही. हे बघा, पुरी लाटून तयार आहे. अशाच आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊया. हे बघा, मी जेवढे गोळे बनवले होते तेवढ्या पुऱ्या लाटून घेतल्यात. आता आपण हे तळून घेऊया. इथे तेल कढईत गरम करून घेतलंय. हे बघा, छोटासा पिठाचा गोळा तेलात टाकताच गोळा पटकन वर आला, म्हणजेच तेल चांगलं गरम झालं आहे. आधी तेल मस्त गरम करून घ्यायचं, नंतर मध्यम आचेवर पुऱ्या तळून घ्यायच्या. पुरी तळताना लाटलेली वरची बाजू वरतीच ठेवून पुरी तेलात सोडायची. हे बघा, तुम्ही पाहू शकता कशी पुरी मस्त टम्म फुगून वर आली आहे. एक बाजू मस्त तळून झाली की मग पुरी उलटी करून दुसरी बाजू सुद्धा तांबूस कलरवर तळून घ्यायची. पुरी तळून झाली आहे. आता ती प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच सर्व पुऱ्या तळून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे लाईट किंवा डार्क कलरवर पुऱ्या तळून घेऊ शकता. एकदम पण मंद आचेवर पुऱ्या तळू नका, नाहीतर पुऱ्या तेल पितात आणि पुऱ्या तेलकट होतात. पुऱ्या आणि आमरस बनून तयार आहे. आता ते आपण सर्व करूया. तुम्हाला माझी आमरस पुरीची रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.